कालीन हिंदुस्तानची धगधगती तोप माननीय श्री आदित्य साहेब ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे। सुस्वागतम सुस्वागतम सहर्ष स्वागतम। युवासेना प्रमुख माजी पर्यटन मंत्री महाराष्ट्राचा बुलंद आवाज माननीय श्री आदित्य साहेब या ठिकाणी शिवसेना कोणाला रे कोणाला कोणाला रे कोणाला आदित्य साहेब अंगार है आदित्य साहेब अंगार है आदित्य साहेब तुम आगे बढ़ो आदित्य साहेब तुम आगे बढ़ो। महाराष्ट्राचे मुलुक मैदानी तोप युवासेना प्रमुख माननीय श्री आदित्य साहेब ठाकरे यांचा। अरे कोणाला रे कोणाला आदित्य साहेब अंगार है शिवसेना सर्वांना एक विनंती आहे। हॅलो व्यासपीठावर समोरील सर्वांना एक विनंती आहे। आपण व्यासपीठाच्या पाठीवर जायचं आहे। या ठिकाणी शिवछत्रपतींच्या दर्शन घेऊन या ठिकाणी आदित्य साहेब व्यासपीठावर येत आहेत। आदरणीय प्रमुख मान्यवरांच्या व्यतिरिक्त व्यासपीठावर कोणी थांबायचं नाहीये। मेंचेकर साहेब आपण या ठिकाणी व्यासपीठावरती या। त्याचबरोबर अनिल देसाई साहेब आदरणीय नितीन बाणोगडे पाटील साहेब या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत आहे। कोणाला रे कोणाला आदित्य साहेब अंगार है हलिए हलिए। धन्यवाद। आदरणीय आदित्य साहेब ठाकरे यांचं स्वागत आणि सत्कार। सगळ्यांनी खाली बसून घ्या कृपया आवाज करू नका। सगळ्यांनी खाली बसून घ्या कृपया। सगळ्यांनी खाली बसून घ्या सगळ्यांनी खाली बसून घ्या। या डी मधून सगळा सगळ्यांनी जरा पाठीमागे जावा। डी मधून सगळ्यांनी पाठीमागे जावा प्लीज। सगळ्यांनी डी मधून सर्वांना एक सूचना आहे। आपण या पुढील डी मधून सर्वांना बाहेर काढा। पोलीस सर्वांना बाहेर काढा। हॅलो वाजपी बाहेर या। सगळ्यांनी डी रिकामा करा प्लीज। डी रिकामा करा। सगळ्यांनी पाठीमाग यानंतर आपल्या भागाचे लाडके तरुण तडवतर माजी आमदार कोल्हापूर जिल्हा दूध संघाचे विद्यमान संचालक माननीय श्री डॉक्टर सुजित मेंचेकर साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे। दोन मिनिटं। हॅलो सगळ्यांनी जरा खाली बसून घ्या खाली बसून घ्या खाली बसून घ्या। शांतता राखा। महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज भारताचा मानबिंदू भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले अण्णाभाऊ साठे करवीर नगरीचे राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या विभूतींना प्रथमतः वंदन करतो। शिवसेना पक्षप्रमुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब
आदित्यजी ठाकरे साहेब यांना मानाचा मुजरा करून आजच्या या निष्ठा या मेळाव्यासाठी जाहीर सभेसाठी आज आपल्याकडे खास करून शिवसेनेचे नेते तुम्हाला सर्वांचे मार्गदर्शक युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब इथं आलेले आहेत। त्यांचा प्रथमतः मी तुम्हा सर्वांच्या वतीनं हात कणंगले लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो। टाळ्यांच्या गजरात आदित्य साहेबांचं स्वागत पाहिजे। आदित्य साहेब तुम आगे बढ़ो। या सभेसाठी उपस्थित असणारे जिल्हा प्रमुख संजय चौगुले, त्याचबरोबर शिवसेना उपनेते संजय पवार साहेब, दुसरे जिल्हा प्रमुख वैभव उगळे साहेब, महिला आघाडी प्रमुख संघटिका हातकणंगले लोकसभा मतदारसंघ मंगलताई चव्हाण, युवा सेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदूम, शिवाजी पाटील, महाडिकताई युवती सेना दिव्याताई बडवे, महेश चव्हाण, प्रवीण यादव, त्याचबरोबर मंचकावर उपस्थित असणारे सुवर्णताई धनवडे, उषाताई चौगुले, मंचकासमोर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मंडळी, आपल्या सगळ्यांना महाराष्ट्राचा इतिहास माहिती आहे। तानाजी मालुसरे यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या वेळेला आदेश आल्यानंतर कोंडाणा किल्ला घेता स्वतः धरातीर्थ पडले, पण कोंडाणा किल्ला जिंकून दिला। मित्रांनो लक्षात ठेवा, कशामुळे? फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्यावर असणारी निष्ठा, याला निष्ठा म्हणतात, लक्षात ठेवा मित्रांनो। त्याचबरोबर बाजी प्रभू देशपांडे, शिवा काशीदने तर आपला देह ठेवला छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी। कशासाठी? तर लाख मेले तर चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, फक्त याला म्हणतात निष्ठा, मित्रांनो लक्षात ठेवा। आणि अलिबाबा 40 चोरनी काय केलं, ही सगळा निष्ठा इथंच टाकली आणि अलिबाबा 40 चोर आपल्यातनं पळून गेले। मित्रांनो एका अर्थानं पळून गेले ते बरंच झालं। मित्रांनो संभाजी महाराजांच्या देहाचे तुकडे तुकडे करून वडीच्या नदीवर टाकलेले होते। त्यावेळेला तिथल्या महार समाजाच्या लोकांनी त्या वडूमध्ये तुकडे पडले होते, ते तुकडे गोळा केले, शिवले आणि त्यांचं दहन त्या महारवाड्यामध्ये केलं। कशामुळे? तर ही निष्ठा स्वराज्याप्रती असणारी निष्ठा होती, माझ्या राजाप्रती असणारी निष्ठा होती मित्रांनो। आणि मग इथं जमलेला प्रत्येक शिवसैनिक हा निष्ठेनं काम करतो। कोणाच्यासाठी? माझ्यासाठी, तुमच्यासाठी, शिवसेनेसाठी काम करतो, लक्षात ठेवा। आपल्या सगळ्यांना माहिती आहे आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला या देशामध्येच नाही तर जगामध्ये हाहाकार माजला, कोरोनाचा हाहाकार माजला। आणि कोरोनाची महामारी ज्या वेळेला होती त्यावेळेला उद्धव साहेबांनी फेसबुक लाईव्ह वरून आपल्याला प्रत्येकाच्या घराघरापर्यंत, माझ्या प्रत्येकाच्या माय माऊलीपर्यंत उद्धव साहेब पोहोचले आणि सगळ्यांना दिलासा देऊन आरोग्याची व्यवस्था जगानं कौतुक केलं। मुख्यमंत्री असावा तर उद्धव ठाकरेंच्या सारखा असावा असं कौतुक जगाने केलं। मित्रांनो उद्धव साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला कापसाचा क्विंटलला दर किती होता? 11,000 रुपये तो स्थिर दर होता। आज दर किती आहे? 4,500 रुपये दर आहे। त्यावेळेला उद्धव साहेबांनी 2,00,000 रुपये पर्यंत कर्ज माफी केली मित्रांनो, 2,00,000 रुपये पर्यंत। आणि आत्ताचे सरकार काय करतंय? 50,000 रुपये सुद्धा द्यायला हे करत नाही आहे, 50,000 रुपये। आता मला काही शिवसैनिकांचं कौतुक करावं असं वाटतंय। साहेब आमच्याकडं भारतीय जनता पार्टीच्या गाड्या फिरत होत्या, त्याच्यावरती लिहिलेलं होतं मोदी सरकार मोदी सरकार। माझ्या शिवसैनिकांनी आपल्या शिवसैनिकांनी गावागावामध्ये गाड्या अडवल्या, त्याच्यावरती मोदी सरकार लिहिलं होतं, त्याला मोदी सरकार काढायला लावलं आणि तिथं भारत सरकार लिहायला लावलं। आमच्या बाबासाहेब शिंदेचं आम्ही कौतुक आणि अभिनंदन केलं पाहिजे। अशा असंख्य शिवसैनिकांनी गावात गाड्या येऊ दिल्या नाहीत,
का तर त्याच्यावर मोदी सरकार लिहिलेलं होतं साहेब. साहेब या तालुक्यामध्ये आपल्याला माहिती आहे पंचगंगा नदी आहे. पंचगंगा नदी प्रदूषित किती आहे आणि या पंचगंगा नदीच्या प्रदूषणासाठी आपण निधी दिला होता परंतु तो निधी अजूनपर्यंत अंमलात आणलेला नाही. तो निधी मिळवण्यासाठी आत्ताचे पळून गेलेले खासदार यांनी त्या पाण्यामध्ये उभे राहून नाटकी आंदोलन केलेलं होतं. नाटकी आंदोलन तुम्हाला ते आंदोलन मान्य आहे का? मान्य आहे का तुम्हाला आंदोलन? मग ह्या वेळेला जागा दाखवलीच पाहिजे मित्रांनो, लक्षात ठेवा. साहेब या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आणि धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाला आणि धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही तुमची आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि निश्चितपणानं इथं बसलेला प्रत्येक शिवसैनिक मराठा समाज आणि धनगर समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या भूमिकेशी सहमत आहे की नाही? सहमत आहे ना तुम्ही? साहेब आता आमच्यात कुठलेही गट तट नाहीत साहेब. काल आपण बोलल्या त्याप्रमाणे फक्त शिवसैनिक शिवसैनिक आणि शिवसैनिक. आम्ही एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून सगळेजण एक दिलाने सर्व शिवसैनिक म्हणून आम्ही काम करणार आहोत. येणाऱ्या भविष्यकाळात साहेब दोन खासदार आणि चार आमदार या विभागातून आम्ही देण्याचं तुम्हाला कबूल करतो. साहेब ज्या वेळेला मी 2019 साली निवडणूक हरलो त्यावेळेला खचून गेलो नाही साहेब. आदरणीय श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलेलं आहे 20% राजकारण आणि 80% समाजकारण करायचं आहे. आणि त्यामुळं खचून न जाता दुसऱ्या दिवशीपासून या मतदारसंघामध्ये आम्ही कामाला लागलो. बघता बघता वर्ष निघून गेलं. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आशीर्वादानं गोकुळ दूध संघामध्ये मला जाण्याची संधी मिळाली साहेब. आणि त्या गोकुळ दूध संघामध्ये गेल्यानंतर जवळजवळ 5-50 कार्यकर्त्यांना त्या माध्यमातून उद्योग आणि रोजगार मिळवून देण्याचं काम आम्ही केलं. माझ्या पाठोपाठ इथल्या माजी जिल्हाप्रमुख आदरणीय मुरलीधर जाधव साहेब यांना सुद्धा गोकुळचं पद मिळालं. अतिशय आनंद झाला सगळ्या शिवसैनिकांना साहेब. अशाच पद्धतीनं सहकारामध्ये सुद्धा आमचा चंचू प्रवेश झाला. माझ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याकडं सहकारात म्हणजे काही माहिती नव्हता. पण गेल्या 2 वर्षामध्ये आम्ही अनेक शिवसैनिक कार्यकर्त्यांना गोकुळच्या डेऱ्या काढून दिल्या. त्या माध्यमातनं गोकुळचे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ विक्रीचे केंद्र सुद्धा काढून दिले आणि त्यांच्या उपजीविकेसाठी आम्ही साधन निर्माण करून दिलं. आदर साहेब ही नगरी जी आहे ही चांदी नगरी आहे. हुपरी हे चांदी नगरी आहे. आणि या चांदी नगरीमध्ये असंख्य हजारो इथले कार्यकर्ते छोटे छोटे चांदीचे उद्योग करतात. या उद्योजकांना चांदीचे दागिने घेऊन संपूर्ण भारतभर जावं लागतं. आणि भारतभर जात असताना ज्या वेळेला जे चांदी 5 किलो 10 किलो 50 किलो घेऊन जातात त्यावेळेला बऱ्याच वेळेला पोलीस स्टेशनमध्ये अडवलं जातं. आणि अडवल्यानंतर त्यांना त्यांचा माल काढून घेतला जातो, दंड केला जातो. त्यांचा इन्शुरन्स जरी असला तरी दंड केला जातो. तर साहेब त्यांना एक कार्ड आपण दिलं पाहिजे. आपली सत्ता 2024 येणार म्हणजे येणार, लक्षात ठेवा. येणार की नाही साहेब? 2024 ज्या वेळेला आपली सत्ता येईल त्यावेळेला या हुपरीतल्या सगळ्या व्यापाऱ्यांना आपण एक आयडेंटिटी कार्ड देऊया साहेब. जिथं जाईल त्यात त्यांना फायदा होईल. साहेब आपण बाहेर बघितलं असेल अंगणवाडी सेविका आपल्या प्रतीक्षेमध्ये उभ्या होत्या परंतु खूप गर्दी झाल्यामुळं त्यांना निवेदन आपल्याला देता आलं नाही. त्यांच्या छोट्याशा मागण्या आहेत. आहे सांगतोय त्यांच्या छोट्याशा मागण्या आहेत. मागण्या काय आहेत? त्यांना त्यांचा पगारवाढ झाली पाहिजे, त्यांची पेन्शन योजना चालू झाली पाहिजे. अशा पद्धतीच्या त्यांच्या मागण्या आहेत. त्यांनी निवेदन माझ्याकडे दिलं, इथंही आलेले आहेत. ते आपण प्राथमिक स्वरूपात त्यांना बोलवून आपल्याकडे देतील. आपण त्याचाही विचार भविष्यकाळात द्यावा. एक महिला फक्त इकडे या, त्याचाही आपण विचार करावा एवढीच मी आपल्याला विनंती करतो. साहेब हल्ली राजकारणामध्ये अरे कुजबुज नको, बस थांबा तिथं. उद्धव साहेबांनी तुम्हाला पाठिंबा पण दिला, इथे येऊन थांबा. थांबा थांबा थांबा, जाऊ नका, 2 मिनिटं थांबा. आता
राजकारणामध्ये साहेब फार प्रचंड मोठं अराजकता माजलेली आहे, प्रचंड मोठी अराजकता माजलेली आहे साहेब। आता कालच शिवसेनेचे उपनेते यांच्या घरावरती धाड पडली साहेब, साहेब साहेब ईडीच्या माध्यमातून आपल्यातल्या आपल्या अनेक कार्यकर्त्यांच्यावर नेत्यांच्यावरती धाडी पडायला सुरुवात झालेली आहे। अशा पद्धतीचं राजकारण जर महाराष्ट्रामध्ये गेलं चालू राहिलं तर तुम्हाला खात्री देतो की येणाऱ्या लोकसभामध्ये 48 पैकी 40 पेक्षा जास्त जागा या महाविकास आघाडीला मिळाल्याशिवाय राहणार नाहीत याची खात्री मी तुम्हाला देतो साहेब। आज आम्ही गावागावामध्ये ज्या वेळेला जातो त्यावेळेला माझ्या माता भगिनी घरातल्या चुलीपर्यंत ज्या वेळेला आम्ही जातो त्यावेळेला म्हणतात अरे त्या बिचाऱ्या उद्धव साहेबांना कशा पद्धतीने बाहेर काढलं, असं व्हायला नाही पाहिजे होतं। आज साहेब सहानुभूतीची लाट प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्या शिवसेनेबरोबर आहे। ही शिवसेनेची लाट जी आहे हा एक एक शिवसैनिक प्रत्येक घराघरापर्यंत जातो, प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन शिवसेना काय करणार आहे, आत्तापर्यंत काय केलं या संदर्भामध्ये प्रत्येक मायेमाऊलीशी आम्ही चर्चा करत असतो। निश्चितपणानं या हातकणंगले तालुक्यामध्ये साहेब आपण ज्या वेळेला मंत्री होतात त्याच्या अगोदर ज्या वेळेला आपण सत्तेत होतो 10 वर्ष आम्ही ज्या वेळेला आमदार म्हणून या विभागात काम केलं, मी असेल, उल्हासदादा असेल, सत्यजित आबा असतील साहेब, या विभागामध्ये माणगाव सारख्या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक करण्याचं काम त्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी करून दाखवलेलं आहे साहेब। त्यानंतर साहेब आज मला एक 15 दिवसापूर्वी एका कार्यकर्त्याने येऊन मला एक पत्र दाखवलं, तलावासाठी निधी मंजूर केलेला होता, त्याने मला दाखवलं आणि काय सांगितलं की साहेब याच्यात तुमचं नाव आहे, तुमच्या प्रयत्नामुळे आणि आदित्य ठाकरेंच्या प्रयत्नामुळे इथं आम्हाला तलावासाठी निधी मिळालेला आहे। म्हणजे बघा 2.5 वर्षानंतर सुद्धा आदरणीय आदित्य ठाकरे साहेबांनी केलेल्या कामाची पोच पावती, आत्ता सुद्धा कामं साहेब आपलीच कामं अजून सुद्धा चाललेली आहेत हे आम्ही छाती ठोकपणे सांगतोय। गेल्या वर्षीपर्यंत आम्ही कामाची उद्घाटन करत फिरत होतो, म्हणजे 3 वर्ष झाल्यानंतर सुद्धा आम्ही आपल्याच कामाची उद्घाटन करत होतो साहेब। या ठिकाणी आज इतका भव्य दिव्य मेळाव्यासाठी आपण उपस्थित राहिलात, खरोखर सर्व शिवसैनिक आणि आम्ही सर्वजण कृतकृत झालेलो आहे। मला खात्री आहे की येणाऱ्या भविष्य काळात आम्हाला एक संध्याकाळची आपण सभा द्याल, संध्याकाळची सभा द्या, इथलं मैदान नाही भरवलं तर नाव सांगणार नाही डॉक्टर मिंचेकर। आत्ताचे जिल्हा प्रमुख उघडे साहेब असतील, संजय चौगले असतील, यांच्या माध्यमातून आज हे नियोजन इतकं नेटकं झालेलं आहे साहेब। मी उल्हासदादा आणि सत्यजित आबा याच्यावरती नजर ठेवून होतो, पण या दोन माणसांनी इथं रात्रंदिवस राबून इथले सगळे जे कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांच्या बळावरती अतिशय नेटकर नियोजन या लोकांनी केलंय। मी खास करून या दोघांचं आणि त्या टीमचं सर्वांचं कौतुक आणि अभिनंदन करतो साहेब। याच्यामध्ये महिला आघाडी कुठं काम पाठीमागे नाही आहे, महिला आघाडीने सुद्धा गेले 3 दिवस कंबर कसून इथं काम करायला लागलेत, रात्री 12-12 वाजेपर्यंत त्या महिला इथं थांबून होत्या, सगळ्यांना नियोजन देत होत्या, इतकं करून रात्री 12 वाजता झोपून सकाळी उठून पुन्हा 6 वाजल्यापासून सगळे इथं आहेत साहेब। तुमचा सगळे तुमचा आशीर्वाद, या सर्व नेतेमंडळींचा आशीर्वाद या सर्व शिवसैनिकांच्या राहावा। येणाऱ्या भविष्य काळामध्ये लोकसभा आहे, लोकसभेसाठी तो आपण जो द्याल उमेदवार तो उमेदवार आम्ही खांद्यावर घेऊन, जसं 2019 असंच माणसाला घेतलं आणि बघता बघता वारं झालं आणि निवडून मी आला, पण निवडून आल्यानंतर केलं काय, काय केलं, 50 खोके असल्या बोक्यांना आता ठेवायचं नाही, लक्षात ठेवा। आता इथनं पुढं 100% साहेब सांगतील तो उमेदवार आपल्याला मिळेल त्याच्या पाठीमागे राहून आपण निवडून आणूया एवढ्याच अनुषंगाने सांगतो आणि थांबतो। जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र। यानंतर
कार्यक्रम थोड़ा बदल करून या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथि युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्य साहेब ठाकरे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन जय महाराष्ट्र आवाज येतोय का मागपर्यंत अरे 30 दिवस बंद आहे ना चालू केलं मला वाटलं लोकशाही संपवली आता देशात मिंचेकर साहेब तुम्ही आता नियोजनाबद्दल बोलत होतात बसा बसा नियोजन उत्तम आहे पण एक गोष्ट जे नियोजन करत होते ते कदाचित थोडं बघितलं नाही त्यांनी की ही सभा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचे मेळावा आहे सभा आहे मुख्यमंत्र्यांची नाही म्हणून बंद झालत नाही तर पुढच्या वेळी मोकळ्या मैदानात झाली पाहिजे काल रात्री पण कोल्हापूरमध्ये अशीच सभा होती आणि मी नंतर पाहत होतो मी उभा राहायच्या आधीच खुर्च्या वाढत चाललेल्या जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत जे गद्दार आहेत त्यांच्या सभेमध्ये खुर्च्या लपवल्या जातात असो तो त्यांचा निर्णय होता आपला निर्णय वेगळा आहे आपला निर्णय जो आहे तो ठाम आहे लोकांमध्ये आहे आणि आता काही 2-4 तासांमध्येच विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत ते देखील एक निर्णय सुनावणार आहेत निर्णय काय असेल कोणाच्या बाजूने असेल कालपासून मी पाहत आहे सोशल मीडियावर तेच चाललंय मीडियावर तेच चाललेलं आहे निर्णय जो काही असेल तो असेल पण महाराष्ट्राला न्याय आपल्या महाराष्ट्राची जनताच देणार ही खात्री मला पटलेली आहे गेले 2 वर्ष ह्या महाराष्ट्रामध्ये खोके सरकार बसलेलं आहे गद्दारांचं सरकार बसलेलं आहे आणि आपल्यातून अलिबाबा आणि 40 काय बोलतात त्याला हे मी नाही तुम्ही बोलताय हे पळाल्यानंतर जे सरकार आपल्या डोक्यावर बसलं किंवा बसवलं गेलं ते सरकार महाराष्ट्राला न्याय देत आहे का हा सवाल आज मी तुम्हाला विचारायला आलेलो आहे मला वाटलं होतं की स्वतःचं सरकार बसवल्यानंतर भाजप प्रणित सरकार बसवल्यानंतर महाराष्ट्रात चांगलं काहीतरी होईल महाराष्ट्राला काहीतरी मोठं मिळेल महाराष्ट्राच्या पदरात काहीतरी चांगलं पडेल जो सुवर्ण काळ आपण महाराष्ट्रात आणत होतो त्याच्यापेक्षा अजून काहीतरी चांगलं मिळेल पण तुम्ही मला सांगा ह्या महाराष्ट्रात गेल्या 2 वर्षात चांगलं काही झालंय का असेल तर सांगा मला झालंय का जसं गेले 9 वर्ष आपण आपल्या देशामध्ये अच्छे दिन शोधत आहोत अच्छे दिन आलेत त्यावेळी काय काय होर्डिंग लावले होते बहुत हुई महंगाई की मार अब की बार सरकार बसलं महागाई कमी झाली आहे गॅसचे भाव कमी झालेत जी काम करत असते त्यांनी देखील आपल्या महाराष्ट्र मॉडेल आणि धारावी मॉडेलचा उल्लेख केला आणि उद्धव साहेबांचं कौतुक केलेलं आहे ह्याच काळामध्ये कोविडच्या काळामध्ये प्रत्येक व्यक्तीला वाटत होतं की अरे आपलं कसं होणार काय होणार आपलं रोजगाराचं काय होणार आरोग्याचं काय होणार शिक्षणाचं काय होणार राज्याचं काय होणार देशाचं काय होणार आणि ह्या भीतीपायी आपण जेव्हा सगळे कोविडच्या काळात घरून काम करत होतो तेव्हा उद्धव साहेब स्वतः फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून घरोघरी जायचे आणि सांगायचे की काळजी करू नका मी आहे तुमच्यासाठी लढत आहे बरोबर ना हे सगळं चालू होतं हे डोळ्यासमोर चालू होतं पण कदाचित भाजपची पोटदुखी हीच होती की कोविडच्या काळात जोडलेलं आहे ह्याच कोविडच्या काळामध्ये मला आठवतं कोविडचा काळ सुरू व्हायच्या आधी उद्धव साहेबांनी आपली निवडणूक व्हायच्या आधी एक वचन महाराष्ट्राला दिलं होतं ते वचन काय होतं की माझ्या शेतकऱ्यांना मी कर्जमुक्त करीन मुख्यमंत्री झाल्या नागपूरचं जे अधिवेशन होतं मला आठवतं तिथे त्यांनी सांगितलं सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं फायनान्सचे अधिकारी होते चीफ सेक्रेटरी होते कृषी खात्याचे होते आणि त्यांनी सांगितलं मला माझी वचनपूर्ती करायची आहे 2 लाखापर्यंत ज्यांचं कर्ज आहे त्यांना मला कर्जमुक्त करायचं आणि ती कर्जमुक्ती आपण पुढच्या 3 महिन्यात प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवली ह्याचा मला आज अभिमान आहे
कोविडच्या काळात जी काही संकट आपल्यावर आली असतील, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, दुष्काळ असेल, ओला दुष्काळ असेल, 2020 साली असेल, 2021 साली असेल, शेत तुमचं कशाचंही असो, जे काही नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई आपण प्रत्येकाच्या खात्यात पोहोचवली. आणि आत्ताचं निर्लज्ज सरकार करतं ना, 2 रुपयाचा चेक, 5 रुपयाचा चेक, असं नाही, जेवढं पंचनाम्यात होतं तेवढं आपण खातेदारात पोहोचवलं, ह्याचा मला आज अभिमान आहे. तसंच कृषी क्षेत्र आहे, तसं उद्योग क्षेत्र जर पाहिलं गेलं तर जून 2020 पासून जून 2022 पर्यंत साधारणपणे आपण 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आणू शकलो. ह्याचं कारण एकच होतं, जगात जे कोणी उद्योजक असतील तेव्हा देशाकडे बघायचे, आपल्या देशातल्या सगळ्या राज्यांकडे बघायचे. एकमेव मुख्यमंत्रीचं त्यांना विश्वासू वाटत होते ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी, तेच बघून गद्दार माथेवर गद्दार लिहिलेले 40 आमदार खोके खाऊन फुटले आणि उद्धव साहेबांच्या पाठीत त्यांनी खंजीर खुपसला आणि तिथे गेले. तुम्ही मला सांगा, गेले 2 वर्ष आपण पाहत आहोत, आता हे वर्ष 2024 हे आपलं वर्ष आलं, कारण ह्या वर्षाचीच आपण वाट पाहत होतो. देशात परिवर्तन होणार आहे, आपल्या राज्यात परिवर्तन होणार आहे, चांगलं सरकार आपल्याला आणायचं, राम राज्य पुन्हा एकदा आणायचं. आणि हे सरकार आणत असताना जी गेली 2 वर्ष आपली आपण पाहत आहोत, मला तुम्ही सांगा आपल्या राज्यातला एक तरी शेतकरी बांधवास खुश आहे का? कृषी आहेत, ह्याचं कारण एकच आहे की आता हलवायचं इथून जर एकच राहिलं ना, जर ह्यांचं परत खोके सरकार बसलं तर आपलं मंत्रालय पण मुंबईमधून ते गुजरातला हलवल्याशिवाय राहणार नाहीत.